दुसरे आणि एका बाजूने चॅलेंजर चिरले संघाला पराभूत करणारा सोन्या स्पोर्ट्स भूम हा संघ तुम्हाला इथे खेळताना पाहायला मिळेल. जमलेल्या तमाम क्रीडा रसिकांचं व्यासपीठात उपस्थित सर्व सन्माननीय पाहुण्यांचं पुन्हा एकदा आपण करूया. या ठिकाणी खरं तर स्वर्गीय बाजीरावांना परदेशी स्मृती आणि या तिरंगा चषक चिरणेर या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम आलेले सर्व मान्यवर सर्व प्रेक्षक त्या सर्वांचं स्वागत. आणि आणखीन एक मोठा सामना प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. राकेश पुंडेकर विध्वंसक खेळाडू तो सध्या तेही बॉलबॉलच्या भूमिकेमध्ये आहेत. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंद असं संतांनी म्हटलं आणि या स्पर्धेसाठी प्रत्येकाचं योगदान चांगलं योगदान राहिलं. आणि सामन्यामध्ये आपण जाऊया. खरं तर सोन्या स्पोर्ट्स भूम टीमची पहिली जोडी मैदानाकडे दाखल झाली आहे. स्ट्राइकिंग एंडला असेल सर्वेश पाटील आणि एका बाजूने असेल नितेश पाटील. मागच्या सामन्यामध्ये सर्वेश सामनावीर होता आणि बॉलिंग मार्कमध्ये आपण पाहता दुसरा सर्वेश आहेत. येस दोन सर्वेश आहेत. आणि इथे आपण पाहता रोहन पाटील हा खेळाडू गोलंदाजी मार्कमधी सिनियर ज्युनियर सर्वेश पाटील. पहिला बॉल इथे देखील फटका फसला आहे आणि सोपा झेल होता त्यांना मात्र झेल कॅरी करता आलेला नाही आहे. जीवनदान मिळालं सर्वेश पाटीलला असं वाटलं होतं. पुन्हा एकदा शून्यावरती बाद होतो की काय आणि गोल्डन डकचा शिकार होतोय का काय असं वाटलं होतं. परंतु नियतीने त्याला साथ दिली आणि खरं तर मग आता जीवनदान त्याला मिळालं. चांगला फटका होता परंतु स्ट्रेट टू द फिल्डर त्यांच्या खरं दिशेने फटका खेळला होता आणि तिथे मात्र जीवनदान. नितेश पाटील हा खेळाडू स्ट्राईक एंडला चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली रोहन पाटील यांच्या माध्यमातून. इथे मिडॉनला क्लिअर करत बॉल मागे चालला लॉंग ऑनच्या क्षेत्राकडे. इनफील्डच्या वरून बॉल चालला सीमा पार चार धाव्यासाठी आला चौकार. चार धावा या ठिकाणी मिळाल्या आणि चार रनने मात्र संघाची धावसंख्या म्हणून जर पाहिली तर बिनबाद पाच. हाफ ट्रॅकर हा फटका देखील त्याच दिशेने चालला जिथे हे पहिला झेल सुटला होता. आणि यावेळेस मात्र कोणत्याही प्रकारची चुकीची अपेक्षा नाही आहे. झेल टिपला खेळाडू बाद झाला नितेश पाटील पहिला धक्का बसतोय बॅटिंग करत असताना सोन्या स्पोर्ट्स भूम या टीमला. धन्यवाद मोठीजुई ग्रामपंचायतचे माजी सरपंच तुषार पाटील खरं तर यांच्या माध्यमातून पुरस्कृत केलेला हा संघ तुम्ही पाहताय सोन्या स्पोर्ट्स भूम या टीमला. आणि त्यांना विनंती असेल पण या मंचकावरती आपलं मनपूर्वक स्वागत. तुषारजी पाटील त्यांचं या ठिकाणी आगमन आणि ते स्पर्धेचा आनंद घेत आहेत. त्यांना विनंती असेल पण या मंचकावरती आपलं स्वागत. आणि नवीन खेळाडू मागच्या सामन्याचा हिरो सर्वेश पाटील मैदानाकडे दाखल झाला. पहिला सर्वेश बाद झाला तर इथे दुसरा सर्वेश आला नितेश बाजाला माफी असं. आता दोन्ही सर्वेश आहेत. आता ज्युनियर सिनियर तरगर संघाचे अक्षय मात्रे त्यांना आपण पाहिलं आणि इथे आता सर्वेश पाटील धाकटीजूचे दोन रोहित गरत कन्फ्यूज होतं कधी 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 रोहित कुठला आहे. रोहित गुरुनाथ गरत आणि रोहित शशिकांत गरत म्हणजे वडिलांचं नाव त्यांचा आवाजून उल्लेख करावा लागतो. आणि इथे मात्र सर्वेश पाटील टू मैदानामध्ये आहेत. दोन सर्वेश त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पहिला खेळाडू बाजार नितेश धावा धाव फलकावरती आहेत. पाच सहावरती पोहोचला खरं तर मग पहिला संघ पहिल्या पाचवरती पहिला खेळाडू बाजाला त्यानंतर सिंगल आली. पुन्हा एकदा सर्वेश पाटील स्ट्राइकिंग एंडला आला आहे. षटक तितकंच महत्वाचं रोहन पाटील या खेळाडूचं. राऊंड द विकेट ऑन साईडला हा फटका ताकदीचा वापर टायमिंग प्रॉपर बॉल झाला हवाई सफर मिड विकेटला क्लिअर करत बॉल मात्र गेला सीमा पार. पाटील त्याने मगाशी सांगितलं डीजेला त्याच्या बराच गाणं लाव पण आम्ही त्यांना सांगितलं नाही लागणार.
कारण दादांचा शब्द म्हणजे तो शब्दच असेल. अलंकार दादा यांनी सांगितलं आहे, स्पर्धा आपल्या आणि त्याच्या पहिल्याचे फॅन या पण तुषार. पुन्हा एकदा बॅकफूटला गेले, बॅकफूट पंच याही वेळा ताकद प्रॉपर आणि काय फिल्डिंग आहे, जबरदस्त फिल्डिंग स्टँडर्ड. स्वतःला स्ट्रेच केलं आणि हवेमध्ये झेप घेतल्याने बॉलला थांबवलं आणि किमान आपल्या संघासाठी पाच धावा त्याने वाचवल्या. बघा खरं तर टाळ्यांचा गजर झाला त्या खेळाडूसाठी. उत्तम दर्जा क्षेत्ररक्षण त्याने केलं. एकच रन या चेंडूवरती मिळाली, एका रनने मात्र संघ जाऊन पोहोचला त्या ठिकाणी 13 या धावसंख्येवरती. तेजा बैल म्हटलं की चिखले एस के खरं तर ग्रुप त्यांचा तेजा बैल आणि खरं तर या स्पर्धेमध्ये आवर्जून त्यांची उपस्थिती पाहायला मिळेल. आणि त्या मग आता पहिल्या षटकाचा खेळ संपला, टोटल धावा आल्या धावफलकावरती, एक गडी बाद 13 धावा. बाजूला होती खरं तर किल्ल्याच्या भोवती तटबंदी नव्हती, मोगलांना आक्रमणाची संधी असा रायगड किल्ला आणि त्याला डेडिकेट करत हे संगीत तुम्ही ऐकताय. खरं तर रायगड गुलाबाचं रायगड कधी झालं, तर काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री बॅरिस्टर आंदुरे साहेबांनी ही भूमिका साकारली आणि त्यानंतर गुलाबाला रायगड म्हणून घोषित करण्यात आलं, रायगड जिल्हा झाला. आणि चांगलं संगीत तुम्ही ऐकताय डिजांच्या माध्यमातून. फर्स्ट ओव्हर कंप्लीट, 13 धावा आल्या. सेकंड ओव्हरमध्ये बॉलिंग मार्कमध्ये गोलंदाज झाला आहे आशिष पाटील, कलंबुसरे संघाचा अष्टपैलू खेळाडू ज्याने मागच्या सामन्यामध्ये दमदार कामगिरी केली. यॉर्क लेनचा बॉल खोदून काढला, बॉलला एक्स्ट्रा कव्हरला, बॉलचा डीपमध्ये पहिली धाव वेगाने घेतली, दुसऱ्यांचा प्रयत्न होतो आहे, प्रचंड वेगाने आले दोन्ही खेळाडू. गुड रनिंग द बिटवीन दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून. सर्वेश पाटील ज्युनियर अँड सिनियर दोघांमध्ये चांगलं ताळमेळ आणि त्यामुळे पहिल्या दोन धावा आल्या, संघ जाऊन पोहोचला आहे त्या ठिकाणी 15 या धावसंख्येवरती. किमान 30+ रन तुम्हाला मैदानामध्ये सेट करावे लागतील, कारण आपण जर पाहिलं कलंबुसरे संघाची बॅटिंग स्ट्रेंथ तीही तितकीच मजबूत आहे. तर मग या संघासमोर तुम्हाला जिंकायचं असेल तर तुम्हाला किमान 30+ रनचं टार्गेट त्या ठिकाणी सेट करावं लागेल, जिंकण्यापेक्षा कधी फायटिंग करण्यासाठी. कारण कोणतंही टार्गेट सेफ नसतं. ऑन साईडला हा फटका उंच गेलाय, वॅकेंट एरियामध्ये पडला जिथे कोणी नाही आहे, निर्जन सरी हा बॉल पडला. दुसरी धाव घेतली, तिसरा रनचा प्रयत्न केला जाईल का तर नकार दिला सर्वेश पाटीलने आणि ओव्हर थ्रो झाला आहे, बॅकअप नाही आहे आणि त्यानंतर मात्र तिसरी रन देखील आली, तिसरी धाव आली या चेंडूवरती. थोडंसं आपण पाहिलं खरं तर ताळमेळ बिघाडला त्या ठिकाणी कळंबुसरे संघाचा. माहिर इलेव्हन कळंबुसरे टीमला पाहत आहे आमच्या उत्कृष्ट फोटोग्राफर रीम नाईक, त्यांना देखील आपण त्यांचाही आवाजून उल्लेख करू. तेही कळंबुसरे गावाला बिलॉंग करत असताना चांगला केलं. उरण पूर्व विभाग, पूर्व विभागाचे संघ हे ताकदवर आहेत आणि मागील काही वर्षामध्ये उरण पूर्व विभाग हा देखील चर्चेमध्ये राहिला आणि त्याच विभागातील हे संघ या स्पर्धेमध्ये खेळत आहेत. कळंबुसरे आणि एका बाजूने आपण पाहता सोन्या स्पोर्ट्स भूम या टीमला पाहताय. ओव्हर द विकेट दांडी गुल, क्या बात है, तेज सरार यॉर्कर, फास्ट अँड फ्युरियस बॉल, यष्टी वाकवली आहे. जोपरा आर्चरचा बॉल यष्टीला लागून सीमारेषा पलीकडे गेला होता, इथे मात्र दांडी उडवली खरं तर सर्वेश पाटीलची, आशिष पाटील या खरंतर गोलंदाजाने. मात्रे चालला मैदानाकडे. खरं तर फार पूर्वी जेव्हा आमच्याकडे तर गावामध्ये स्पर्धा व्हायच्या तेव्हा धर्मेंद्र नमस्ते यांना आम्ही एकत्र पाहायचो, पण आता हे वेगळे खेळतात, प्रत्येकाचा संघ वेगळा आहे. आणि पूर्वी आपण जर पाहिलं हे खेळाडू एकत्र खेळायचं, गेले कित्येक वर्ष खरं तर या खेळाडूने एक वेगळी छाप सोडली टेनिस बॉल क्रिकेटमध्ये, तो धर्मेंद्र मात्रे मैदानाकडे आला. पण तो वेगवान बॉल फास्ट अँड फ्युरियस त्याच्यावरती मात्र दांडी गुल फर्निचर डिस्ट्रॉइड केले त्या ठिकाणी आशिष पाटीलने. तेज सरार तिसरी रन घेतली आणि स्ट्राईकला आला सर्वेश, तो बाद झाला आणि त्या आपण पाहता आघाडीचा सर्वेश अजूनही मैदानाकडे उभा आहे. टोटल धावसंख्या आपण जर पाहिली धावफलकावरती आहे त्या ठिकाणी 18 लॉस ऑफ 2 विकेट, 18 धावा स्कोर कार्डमध्ये. गणेश बावीसकर सर, दीपकजी बोराडे बॅकफूटला गेले आहे. यावेळेस आपण पाहिलं ऑफ ड्राईव्ह डीपेक्सा कव्हरला बॉलला ढकललं, मिस टायमिंग फटका होता, खेळायचा होता ऑन साईडला, पण तो गती जास्त आहे गोलंदाजाकडे.
प्रॉपर टाईम करता आलेलं नाही आहे. एक रन या चेंडूवरती आली, 19 पोहोचला आहे त्या ठिकाणी सोन्या स्पोर्ट्स भूम हा संघ. प्रणित इलेवन जय हनुमान नवापाडा संघाचे पुरस्कर्ते पम्याभाई, समाजसेवक रोशनबाई सामन्याचा आनंद घेत आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. चांगली कामगिरी करत जय हनुमान नवापाडा संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाली. तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश त्यांनी केला आहे. या वेळेला बॅकफुटला आले, जागा बनवली, हाफ ट्रॅकर बॉल होती मात्र शॉटाम पूल डीप बॅकवर्ड स्क्वेअरलेच्या वरून मात्र बॉलला पाठवलं सीमारेषा पार, मच निडेड सिक्सर, 6 धावा षटकार. सांगितलं तिसरा परिणाम सोडला झेल रोहित शर्माचा 264 हा वैयक्तिक उच्चांक पाहायला मिळाला. आणि या टोटल धावसंख्या पण जर पाहिली धावफलकावरती आहे त्या ठिकाणी 25 रन स्कोर कार्डमध्ये. चांगली बॅटिंग सर्वेश पाटीलच्या माध्यमातून शेवटचा बॉल या षटकातला ऑन साईडला लॉफ केला बॉलला, प्रॉपर टायमिंग, कनेक्टिव्हिटी चांगली आहे आणि रिझल्ट ही तितका सुंदर आहे. बॉल बॅक ड्राईव्ह डाऊन द ग्राउंड, इथे मात्र आलाय हा गगनचुंबी षटकार. आपण मनीष प्रेडिक्शन केलं किमान 30+ रन आणि पहिल्या 2 ओव्हरमध्ये 31 आल्या. आता एक षटक अजून बाकी आहे. आता इथून खरं तर जास्तीत जास्त टार्गेट कसं मोठं करता येईल याकडे लक्ष राहील सोन्या स्पोर्ट्स भूम या टीमच्या माध्यमातून. तर एका बाजूने एखादं इकॉनॉमिक षटक हवं आहे या ठिकाणी मायरा इलेवन कळंबुसरे या टीमला सामन्यामध्ये पुन्हा एकदा परत येण्यासाठी, कारण 10 जर जास्त आल्या तर त्या धावांचा पाठलाग करताना तुम्हाला पुढच्या सामन्यामध्ये खरंतर प्रवासाला सामोरं जावं लागेल. जसं आपण पाहिला मंजित स्पोर्ट्स चिरनेर संघ गेला, धावांचा खरं तर कधी कधी एक मानसिक दबाव राहतो, टार्गेट मोठं आलं की मात्र प्रेशर बॅटरवरती येतं. आणि इथे आपण पाहत आहे अंतिम षटक असेल या पहिल्या इनिंगमधलं. या षटकामध्ये गोलंदाजी मार्कमध्ये आला आहे गोलंदाज आर्यन पाटील हा खेळाडू, उदयनमुक्त खेळाडू, अपकमिंग यंगस्टार आर्यन पाटीलला आपण पाहत आहे बॉलिंग ट्रॅकमध्ये येत असताना. महत्त्वाचं षटक आहे स्लॉग ओव्हरचं. आणि स्लॉग ओव्हर म्हटलं की हाणामारी, लास्ट ओव्हरमध्ये ब्लास्ट तुम्हाला करायचा. त्याने समोर अनुभवी खेळाडू धर्मेंद्र म्हात्रे स्टॅकिंग आणला आणि त्याच्या बरोबरीने सर्वेश पाटील. बरोबर रात्रीचे आपण जर पाहिले तर 2:15 आणि या परिस्थितीमध्ये आता थंडी कमी झाली आहे, कारण शिमग्याच्या सणाला आता शिमग्याच्या सणाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत. त्यामुळे जसजसं आता हे दिवस पुढे जातील तसतसं मात्र तुम्हाला थंडी देखील कमी होताना पाहायला मिळेल. चांगलं योगदान, डॉट बॉल पाहायला मिळाला, पहिला चंदू निंदाव टाकला त्या ठिकाणी आर्यन पाडिल्ले. इथून 5 बॉलचा खेळ बाकी, 31 आलेले आहेत, आणखीन संधी आहे, डॉमिनेट करावं लागेल फलंदाजांना. बॉलिंग चांगली करत असताना आर्यन पाडिलला आपण पाहत आहे राऊंड द विकेट. यावेळेला लाईन रीड केली लवकर आणि बॉलला सोडून देण्याचा निर्णय घेतला, लेफ्ट केला बॉलला आणि पंचांनी मात्र या बॉलला वाईड घोषित केलं आहे, त्यामुळे एक्स्ट्रामध्ये भर पडेल, 32 पोहोचेल त्या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये. बॅटिंग करणारा संघ सोन्या स्पोर्ट्स भूम या टीमला आपण पाहू शकाल. 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे अजूनही, 5 बॉलमध्ये 10 किती येतील हे प्रेडिक्शन करत असेल खरं तर आता भूमचे पाठीरागे. 10 जास्तीत जास्त हव्यात, कारण पहिलं आपण प्रेडिक्शन केलं किमान 30+, आता 2 ओव्हरमध्ये 31 आल्या, तर त्यामुळे आता खरं तर 40+ रन करण्याचा मानस राहील या खेळाडूंचा किंबहुना त्याहीपेक्षा जास्त. तर एका बाजूने कमबॅक करणारं एखादं इकॉनॉमिक षटक टाकावं लागेल आर्यन पाटील या खेळाडूला. क्षमता आहे या खेळाडूकडे, या गोलंदाजाकडे. राऊंड द विकेट ऑन साईडला हा फटका अलॉंग द कार्पेट डीपमध्ये बॉल चालला, सर्वेशला हवी स्ट्राईक, अगदी सहजगत एक रन मात्र त्यांनी घेतली. सकाळ आपण पाहिला मॉर्निंग वॉकला ज्या पद्धतीने धावतो तशा पद्धतीने मात्र ही रन त्यांनी कंप्लीट केली. स्ट्राईक हवी होती सर्वेश पाटीलला, 1 रन या बॉलवरती मिळाली. संघ जाऊन पोहोचला मैदानाच्या आतमध्ये 33 गडी बाद झाले 2. गुलाबी थंडी, थंड थोडंसं क्लायमेट, परंतु जी थंडी आपण नेहमी सातत्याने पाहिली त्याहीपेक्षा थोडंसं थंड, कमी थंड क्लायमेट आहे, कारण निसर्गाच्या आपण कुशीमध्ये आहोत सध्या. मातोश्री मैदान आपण पाहत आहे. यावेळेला तेज तरार यॉर्कर, परफेक्ट यॉर्कर, वाईड यॉर्करचा प्रयत्न आणि इथे मात्र सक्सेस आर्यन पाटीलला मिळाला. डॉट बॉल इथे आपण पाहत आहे, लास्ट ओव्हरमध्ये हे डॉट बॉल मात्र निर्णायक राहतील.
फिल्डिंग करणाऱ्या टीमसाठी. जितकं धावा कमी येतील या ओव्हरमध्ये तितकं मात्र कॉन्फिडन्स वाढेल पुढच्या सत्रामध्ये बॅटिंग करताना. मायरा इलेव्हन कळमोस टीमचा, तर मग आता इथे मात्र आर्यनमध्ये मोठी जबाबदारी आली आहे. चांगलं कमबॅक करत असताना बघायला पाहत आहे. तीन बॉल खत टाकले ज्यामध्ये त्याने धावा खर्च केले दोन. पुढचा बॉल खोदून काढला आहे यॉर्कर लेनचा, फटका चांगला आणि फिल्डिंग तितकीच सुंदर. क्या बात आहे, उत्तम दर्जाची फिल्डिंग. फेकी झाली थोडी खराब, टप्पा मागे टाकला, थोडं डिरेकेट झाला तर कदाचित विकेटची संधी मिळाल्या असती. परंतु दोन धावा मिळाल्या या चेंडूवरती बॅटिंग करताना सोन्या स्पोर्ट्स भूम या टीमला. महत्त्वाच्या दोन धावा, चांगलं कमबॅक. यॉर्कर लेनचा बॉल खोदून काढला होता, हाफ हेलिकॉप्टर 35 पोहोचला आहे. त्या ठिकाणी सोन्या स्पोर्ट्स भूम हा संघ प्रयत्न करतात मोठी धावसंख्या कशी उभरता येईल आणि त्याकडे लक्ष आहे या खरंतर आता टीमचं. आणि आतापर्यंत धावा पण जर पाहिल्या 35 आहेत स्कोर कार्डवरती. चांगलं कमबॅक, आर्यनने धावा कमी खर्च केल्या आतापर्यंत या ओव्हरमध्ये. परंतु अजून काही बॉल बाकी आहेत आणि समोर सर्वेश पाटील. हा खेळाडू ऑन साईडला खेचून मारला बॉलला, स्लॉग शिपचा हा फटका, बॉल मात्र चाललाय मिड विकेट सीमारेषा पार, 6 धावेसाठी आलाय हा गगनचुंबी. ओल्ड इज गोल्ड खरं तर ऐकावं असं वाटतं गाणं, असे संगीत तुम्ही डीजेच्या माध्यमातून ऐकताय. आणि 41 पोहोचला. पुन्हा एकदा बॉलला उडवलं ऑन साईडला, प्रॉपर टायमिंग आणि प्रॉपर हिट आपण पाहिलं सर्वेश पाटीलच्या माध्यमातून. लास्ट बॉलमध्ये ब्लास्ट, शेवटचे दोन्ही चेंडू दोन्ही बॉलमध्ये षटकार आले, त्यामुळे आता कॉन्फिडन्स लेवल हाय झालाय. टोटल धावा आपण पाहिल्या पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती आल्या 2-47 आणि वैयक्तिक इनिंग जर आपण पाहिली सर्वेश पाटीलने केल्या तब्बल 11-39. एकदा जोरदार डाव होत्या सर्वेश पाटीलसाठी. शून्यावरती झेल सुटला पहिल्या बॉलमध्ये आणि त्यानंतर त्याने केलेलं आक्रमण, जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलं त्याने. 39 वैयक्तिक केल्या आणि संघाच्या एकूण धावा आपण जर पाहिल्या 18 चेंडूमध्ये 47 येणारे आता 18 बॉलमध्ये करायचे आहेत त्या ठिकाणी. दुसऱ्या सत्रामध्ये मायरा इलेव्हन कळंबोस टीमला तब्बल 48. चॉईस करून घ्या आणि लगेच सामना सुरू करा. त्यानंतर विनर टीम विपक्ष प्रणित इलेव्हन जहनुमान नवापाडा अशी लढत तुम्हाला यानंतर पाहायला मिळेल. आणखीन एक मोठी फाईट तुम्हाला या स्पर्धेनिमित्तानं पाहायला मिळेल. स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक तब्बल 1.5 लाख, द्वितीय पारितोषिक तब्बल 75,000 आणि तृतीय आणि चतुर्थ प्रत्येकी 35,000 म्हणजे 2,95,000ची ही स्पर्धा. आणि त्याचबरोबरने मालिकावीरासाठी 2-व्हीलर बाईक, उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज यांच्यासाठी स्पोर्ट्स सायकल दिली जाईल आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक यांच्यासाठी मात्र ब्रँडेड शूज या स्पर्धेच्या माध्यमातून दिले जातील. 2 मार्च स्पर्धेची अंतिम रात्र, अंतिम रात्रीमध्ये देखील तुम्हाला तितकाच चांगला खेळ या स्पर्धेच्या निमित्ताने पाहायला मिळेल. आणि उद्या बरोबर पहिला चेंडू 7 पडेल, 6:45 तुम्हाला रिपोर्टिंग करावं लागेल. जे संघ असेल उद्याच्या स्पर्धेदर रात्रीमध्ये त्या आपण संघांना इन्व्हाइट करणार आहोत. आणि अगदी अचूक वेळेमध्ये तुम्हाला इथे रिपोर्टिंग करावं लागेल.
जरी 7 स्पर्धा सुरू झाली तर किमान 12:30-1 आसपास तुम्हाला उद्याच्या रात्रीचा खेळ पाहायला मिळेल संपताना. उद्या खरं तर या स्पर्धेचा 29 तारीख आणि पहिला सामना ए गटचा आहे. जाणता राजा दादर विपक्ष गावदेवी साई, एका बाजूने बादल म्हात्रे, दुसऱ्या बाजूने अनिकेत मोकल, आणि दुसरा सामना असेल युगास्टार कानपोली विपक्ष अद्भिक स्पोर्ट्स श्रीदत्त भातान. म्हणजे एका बाजूने असतील खरं तर चेतन पाटील, सुधीर पाटील, तर दुसऱ्या बाजूने असेल त्या ठिकाणी प्रवीण भोईर, सागर भोईर यांचा संघ. तिसरा सामना असेल गावदेवी बेलवली विपक्ष VRCC गणेशपुरी, राकेश म्हात्रे अँड कंपनी गावदेवी बेलवली. एका बाजूने असेल प्रथमेश कोळी चा संघ. चौथा सामना असेल मरुआई बिंदणे विपक्ष अर्श 11 पडले, खरं तर बिंदणे संघाचा आकाश आणि एका बाजूने पडले संघाचा स्वप्नील त्यांचा खेळ तुम्हाला पाहायला मिळेल. बरोबर दादर आणि गावदेवी साई संघाला 6:30 इथे रिपोर्टिंग करायचं, 6:45 7:00 इथे या. 7 पहिला चेंडू पडेल, डावाला सुरुवात झाली. पहिल्या षटकाचे बॉलर सुमित पाटील, एज लागले, बॉल मागे चालला शॉर्ट थर्ड मॅनला. धर्मेंद्र माधरेने मात्र चांगला बॉल पकडलाय. विकेट किपरच्या मागे जे 2 शतरक्षक असतात, शॉर्ट फाईन लेग शॉर्ट थर्ड मॅन, त्यांना प्रचंड अलर्ट राहावं लागतं आणि तिथे तुम्हाला खतर तरबेज शतरक्षक उभे करावे लागतात. इथे मात्र चांगली फिल्डिंग केली, किमान 3 धावा त्याने वाचवल्या, कारण त्यांना जर बीट केला असता तर बॉल मागे निघून गेला असं, कारण आउटफील्ड फास्ट आहे. 1 या बॉलवरती मिळाली, 1 मात्र सुरुवात झाली डावाला आणि स्ट्रायकिंग एंडला आता आला आहे आशिष पाटील हा खेळाडू, ज्याने मागच्या सामन्यामध्ये वैयक्तिक 30 धावा केल्या. एक खेळाडू बाद करत मात्र सामनावीर राहिला, तो खेळाडू स्ट्रायकिंग एंडला आला. आता निर्णायक मॅचमध्ये त्याला आपली गुणवत्ता सिद्ध करावी लागेल, चांगली क्षमता त्याच्याकडे आहे. धावांचा पाठलाग करणं किंवा धावा बनवणं हे त्याच्या खरं तर क्रिकेट कारकिर्दीमध्ये लिहून ठेवलं आहे. नेहमी तो आक्रमक राहिला आहे, धावांची भूक भरपूर त्याच्याकडे आहे. परंतु इथे निर्णायक मॅचमध्ये त्याला चांगला खेळ करायचा. तेच तर यॉर्कर, पंचांचा इशारा वाईट बॉल. कधीकधी हे बॉल जाणून बुजून टाकले जातात गोलंदाजांकडून, कारण यावेळेला जर का एखाद्या फलंदाजाने त्या बॉलला छेडछाड करता प्रयत्न केला तर कधीकधी एजेस लागले चान्सेस वाढतात. आणि इथे मात्र आपण पाहिलं बॉलला सोडून दिलं आहे. एक चांगला खेळाडू बॉलची लाईन रीड करत मात्र बॉलला सोडलं. नेक्स्ट बॉल बॅकफूटला गेले, फक्त दिशा दिली आहे. वेगाच्या अगेन्स्ट टेक्निकली परफेक्ट हा फटका होता. डीप बॅकवर्ड पॉईंटला बॉल निघून चाललाय गोळीच्या वेगाने, सीमा पार, रन्समध्ये 4-4. तेजा बैलाचे मालक तुषार पाटील खुशाल असतील. हे संगीत ऐकल्यानंतर आणि त्या बंबादा चौकार मिळाला, चांगली बॅटिंग आशिष पाटीलला करायच्या मैदानाच्या आतमध्ये चौकार त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. जितका वेग सुमितकडे त्याच्याकडे त्याच्याही पलीकडे प्रत्युत्तर आहे आशिष पाटीलकडे. हे चांगलं बॅटल तुम्हाला आजच्या रात्रीमध्ये पाहायला मिळेल. सुमित तयार ओव्हर द विकेट, पुढचा बॉल स्क्वेअर ऑफ द विकेट. काय फिल्डिंग केली आहे, जबरदस्त फिल्डिंग शॉर्ट कव्हरला. त्या ठिकाणी पाहिल्या खरं तर पॉईंट आणि कव्हरच्या अगदी मधोमध चांगली फिल्डिंग केली. प्रणितच्या माध्यमातून फिल्डिंग पाहायला मिळाली, धाबा त्याने वाचवल्या, जबरदस्त एफर्ट्स. 1 या बॉलवरती मिळाली, 1 मात्र संघ जाऊन पोहोचला मैदानाच्या आतमध्ये 7 धावसंख्येवरती. 41 गरज आहे येणाऱ्या काही बॉलमध्ये. पहिले 3 चेंडू 7 धाबा आलेले आहेत पर ओव्हर 16 सरासरीने. पुढे जायचं, ऑन साईडला हा फटका पॅरल आहे, शतरक्षक त्या ठिकाणी आहे डीपमध्ये. आणि इथे मात्र सोपा झेल टिपलाय आणि मैदानाच्या बाहेर जावं लागेल त्या ठिकाणी. रोहन पाटील या खेळाडूला, फर्स्ट विकेट डाऊन, पहिला खेळाडू बाद 7 धावसंख्येवरती. विकेटची गरज होती कदर सोन्या स्पोर्ट्स भूम या टीमला आणि तो विकेट मिळवून दिला सुमित पाटीलने. तेच तर बॉल त्याच्यावरती ऑन साईडला बिगेट करायचा होता, परंतु उंची कमी घेतली, फ्लायटेड स्ट्रोक होता जरूर, परंतु चांगला झेल त्या ठिकाणी डीपमध्ये टिपला आणि खेळाडू बाद झाला मैदानाकडे. रोहन पाटील नवीन खेळाडू मैदानाकडे चालला आहे. तिसऱ्या क्रमांकावरती आर्यन पाटील, बामण डोंगरीचा खरं तर आर्यन नाईक सुचित आहेत, चला नेम मिस्टेक आहे. सुचित पाटील झाले मैदानाकडे, लेफ्टी बॅटर दाखल झाला होता आपण पाहत आहे.
धावाधाव फलकामध्ये 7, खेळाडू बाजूला 1. आता येणारे बॉल 14 विजयासाठी तब्बल 41 धावा, 14 चेंडूमध्ये 41 धावा. ज्या पद्धतीने सर्वेश पाटीलने दुवाधार फलंदाजी केली, 39 धावांची इनिंग साकारली, तशी इनिंग मात्र एका खेळाडूला मैदानाकडे साकारावी लागेल. मिस टायमिंग फटका आहे, सॉफ्ट डिसमिसल, शॉर्ट कव्हरला शॉर्ट खरंतर बाबाला सिली मिनॉपला हा जेल टिपला आणि सॉफ्ट डिसमिसल झाले मैदानाच्या आतमध्ये. सुचित पाटील आल्या पावली माघारी परतावं लागेल या फलंदाजाला. धक्का दिला सुमित पाटीलने, पहिले 3 बॉल 7 धावा आल्या आणि त्यानंतर मात्र सलग 2 विकेट. आता विकेट अटकच्या उंबरड्यावरती आलाय सुमित पाटील हा गोलंदाज. कमबॅक कसा असावं याचं उत्तम आणि ज्वलंत उदाहरण या 2 बॉलमध्ये दाखवलंय त्या ठिकाणी सुमित पाटीलने. आता नवीन खेळाडू मैदानाकडे चाललाय, 17 क्रमांक जर्सी प्रणय पाटील, 17 नंबर जर्सी प्रणय तांडेल हा खेळाडू चालला मैदानाच्या आतमध्ये. अजूनही आपण जर पाहिलं तर येणारे 13 चेंडू विजयासाठी 41, त्यामुळे या बॉलमध्ये जर का एखादा मोठा फटका आला तर सामन्यामध्ये थोडंसं खरं तर रिक्वायरमेंट कमी होईल. जर का आणखीन एक डॉट बॉल आला किंबहुना विकेट जर का मिळाला तर प्रेशर पूर्णपणे वाढेल. बॅटिंग करत असताना मायरा 11 कळंबोसर टीमवरती 13-41 कॅल्क्युलेशन, चांगलं कमबॅक सोन्या स्पोर्ट्स होम टीमसाठी करतोय सुमित पाटील हा खेळाडू. अष्टपैलू खेळाडू या टीमचा, गुड कमबॅक. नेक्स्ट बॉल पंधरा डाव्या बाजूने ओवर द विकेट, यावेळेला बॅकफुटला आले, जागा बनवली, एक्स्ट्रा कव्हरला हा फटका सजवला. डीपमध्ये फिल्डर आहे त्या ठिकाणी, सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट करताना 2 धावा आल्या आणि पहिल्या ओव्हरचा खेळ संपला. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर 2 गडीबाद 9. आता येणारे बॉल असतील मैदानाच्या आतमध्ये 12, विजयासाठी तब्बल 39 धावांचं समीकरण. मॅच ऑन आहे 12-39. चला नवा पाडा टीमचा कॅप्टन या आपण रिपोर्टिंग करा, कारण यानंतर विनर विपक्ष प्रणित 11 जय हनुमान नवा पाडा अंतिम सामना आणि त्यातून जिंकणारा संघ मात्र सुपर 4 क्वालिफाय केला जाईल. मोठी लढत तुम्हाला पाहायला मिळेल, प्रचंड मेहनत आमचे हे शेंगदाणेवाले मामा जवळजवळ मैदानात त्याने किती राऊंड मारले असतील त्यांची देखील मेहनत आहे. सर्व छोटे स्टॉल व्यावसायिक त्यांना देखील टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून रोजगार मिळाला आहे. आणि चिरणेने म्हटलं की या परिसरामध्ये अनेक स्पर्धा आपण पाहिल्या, उरणपूर्व विभागामध्ये जिथे स्पर्धा तिथे गर्दी, पण तू तिरंगा चषक म्हटलं की त्याच्यापेक्षाही भरपूर गर्दी आणि पहिल्या सामन्यापासून आपण ही गर्दी पाहत आहे. बघा रात्रीचे बरोबर 1:15 झाले आणि उद्या देखील आपण जर पाहिला वीकडे आहे म्हणजे कामाचा दिवस आहे, वीकेंड नाही आहे, तरीही गर्दी आहे या स्पर्धेमध्ये प्रेक्षकांची, कारण हे दर्दी आहेत क्रिकेटचे प्रेक्षक. 12 बॉल 39. आता इथून पुढचा प्रवास म्हणजे खरंतर तुम्हाला आक्रमणच करावं लागेल. आयुष्यामध्ये सर्व काही हरला तरी चालेल, परंतु हिंमत कधी हरू नका, कारण ज्याच्यात हिंमत त्याला किंमत. आणि आता मात्र इथे पुढील मात्र हिमतीचा खेळ करावा लागेल. आशिष पाटील मैदानामध्ये उभा आहे, अजूनही टळ ठोकून उभा आहे. बघा ग्लव्ज त्यांनी परिधान केलेत, पूर्वी फार कमी खेळाडू ग्लव्ज परिधान करायचे. वेश्मेचा दत्ता कडू, प्रशांत खानावकर, नावडे, चिनू पाटील, रोहिंजन हे ठराविक खेळाडू पहिले ग्लव्ज परिधान करायचे. पण आता सर्रास अनेक खेळाडू, एज अँड टेकन, विकेट डाऊन, सेलिब्रेशन पहा, जल्लोष आणि आनंदाचं वातावरण सोन्या स्पोर्ट्स होम टीमच्या खेम्यामध्ये. आणखीन एक धक्का, बिग विकेट, आशिष पाटील बॅक टू द पॅव्हिलियन. विकेट मिळाला आशिष पाटीलचा आणि सेलिब्रेशन तुम्ही पाहिलं तर सोन्या स्पोर्ट्स होम टीमच्या माध्यमातून पहिल्या सत्रामध्ये ज्या चुका केल्या, कळंबोसरे संघाने जो खरंतर पहिला झेल सोडला होता त्या शतरक्षकाला टेन्शन आलं असेल, परंतु क्रिकेटमध्ये होतात काही गोष्टी, चांगल्या खेळाडून करून देखील कधी कधी चुका होतात. परंतु इथून तुम्हाला इथे पुन्हा एकदा पुनरागमन करावं लागेल. आता 11-39 कॅल्क्युलेशन मैदानाकडे आलं आहे, नवीन फलंदाज मैदानाकडे गेला आहे अभिजित, नावामध्ये जीत आहे, बरंच काही दडलं त्याच्या नावामध्ये, परंतु गोलंदाज आहेत त्या ठिकाणी मृणमय पाटील, त्यांना आपण बाधा उंच देहबोलीचा खेळाडू मृणमय पाटील. बॉलिंग ट्रॅकवरती आहे, 11-39 लेफ्टी बॅटर स्ट्रॅकिंग एंडला आला आहे, राईट आम राऊंड द विकेट, यावेळेला बॉलला खोदून काढला बॉलर बॅक ड्राईव्ह, बॉल मागे झाला बॉलरच्या, त्या ठिकाणी सिंगल मिळाली. 1 रनने मात्र दबाव पडणार नाही आहे सोन्या स्पोर्ट्स भूम या टीमवरती. आता येणारे बॉल असेल 10 विजयासाठी तब्बल 38, जे कॅल्क्युलेशन रानसई संघाच्या बाट्याला आलं होतं कलंबुसर संघाच्या आगे, तसं कॅल्क्युलेशन तर कलंबुसर संघाच्या बाट्याला आलं आहे.
सोन्या स्पोर्ट्स होम टीमच्या अगेन्स्ट प्रत्येक वेळी खरंतर तुम्हाला प्रत्येक सामन्यामध्ये खरंतर तुमची तिन्ही डिपार्टमेंटमध्ये चांगली कामगिरी करावी लागते, फिल्डिंग, बॉलिंग, बॅटिंग, तेव्हाच तुम्ही त्या स्पर्धेमध्ये प्रबल दावेदार राहत आहे. आणि इथे आता 10-38 बॅटिंग डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला कमबॅक करावा लागेल. यॉर्कर, परफेक्ट यॉर्कर, बॉल बॉटम बॅटचे बॉटम एक घेऊन घेऊन मागे चालला आहे. आणखीन एक निर्धाव चेंडू, 9-38 टार्गेट आता मोठं होत चाललं आहे. जसजसा एक एक बॉल टाकला जाईल किंबहुना जसजसे डॉट बॉल फेकल्या जातील तसतसा हा टार्गेट मोठा होत जाईल बॅटिंग करणाऱ्या मायरा 11 कळंबोसच्या टीमला. आता शेवटचे बॉल 9 विजयासाठी तब्बल 38 धावा, 17 क्रमांक जर्सी प्रणय तांडेल. स्ट्राईक एंडला हपम जॅक करायचा बॉलला, मागे चालला बॉल, खरं तर संघर्ष नाही आहे. आणखीन एक सिंगल, आता येणारे 8 बॉल आणि या तब्बल 37 धावांचं समीकरण मैदानाकडे आलं आहे. त्यामुळे किमान 6 षटकार त्या ठिकाणी खेळावे लागतील मनीष, तेव्हाच धावांचा पाठलाग केला जाऊ शकतो. त्यामुळे डू आर डाय, करो या मरो. कबड्डीच्या खेळामध्ये एखादा रेडर सलग 2 वेळा एम्प्टी रेड घेऊन आला की तिसऱ्या रेडला त्याला पॉईंट द्यावे लागतात किंवा घ्यावे लागतात. मग त्यामुळे खरं तर त्या रेडला डू आर डाय म्हणतात. करो या मरो, जिंकू किंवा हरू प्रयत्न आमचे सुरू, तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. यॉर्कर लेनचा बॉल, फ्लोअ फुल टॉस, भरपूर चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली मृण्मयीकडून. सुरुवात चांगली सुमितने केली आणि त्याच्याच पावलावधी पाऊल ठेवून मात्र मृण्मयीने या षटकामध्ये कमबॅक केलं आहे. आता शेवटचे 7 चेंडू विजयासाठी तब्बल 36 धावा, 7 बॉल 36 धावा. समोर जरी टार्गेट मोठा असलं तर तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, संघर्ष करावे लागतील, कारण कधीकधी जिंकणाऱ्यापेक्षा देखील हरणाऱ्याच्या प्रयत्नांचा संघर्षाचा देखील त्या ठिकाणी कौतुक केला जातो. तसा कौतुक प्रयत्न तुम्हाला मैदानामध्ये करावा लागेल. 7-36 समीकरण मैदानाकडे आलं आहे. समोर फलंदाज रेडी. इथेही आपण पाहिला मिस्टामिंग आहे, फटका भरपूर लांब राहिला, बॉल स्क्वेअर लेगमध्ये सेफली लँड झाला. दरम्यान दुसऱ्या रनचा कॉल, 2 धावा आल्या. आता 6 तब्बल 34 धावांचं समीकरण मैदानाकडे ओढलं आहे. सध्याच्या कंडिशनला आपण जर पाहिलं सोन्या स्पोर्ट्स होम या संघाचं पारडं जड झालं आहे. विनिंग प्रेडिक्शन त्यांच्या वाटेला राहील आणि आता 6-34 हे कॅल्क्युलेशन मैदानाकडे आलं आहे. शेवटचे 6 बॉल आणि आता विजयासाठी तब्बल 34 धावा हे कॅल्क्युलेशन मैदानाकडे आपण येताना पाहत आहे. सामना थोडासा जड झाला आहे की बोना, त्याहीपेक्षा आपण जर पाहिलं अशक्य असं टार्गेट आहे. आणि इथे मात्र आता प्रयत्नांची पराकाष्ठा नक्कीच करावी लागेल. आपण पाहतात खरं तर जल्लोष क्रिकेटचा, जल्लोष उरणच्या अभिमानाचा, उरणच्या म्हणण्यापेक्षा रायगड जिल्ह्याच्या अभिमानाचा. उरण रायगड तालुक्याची प्रकाश ज्योतातील मानाची स्पर्धा, सन्मानाची स्पर्धा, स्वर्गीय बाजीरावांना परदेशी स्मृती, तिरंगा चषक चिरनेर या स्पर्धेचं 9वं पर्व ज्यावरती आहे, तमाम चिरनेरकरांना गर्व अशी स्पर्धा. यावेळेला ऑन साईडला फटका, खेळायचा बॉल मागे चालला आहे आणि एक सिंगल 22 स्वरूपात एक्स्ट्रामध्ये भर पडेल. लेफ्टी बॉलरला बॅटरला कदा स्ट्राईक हवी होती कारण समोर लेफ्टी बॉलर आहे आणि इथे एकच रन आली. आणि आता 5 तब्बल 33 धावा, 5 बॉल 33 धावांचं कॅल्क्युलेशन मैदानाकडे आपण येताना पाहत आहे. खूप चांगली स्पर्धा, चांगलं आयोजन आज आपण चिरनेर नगरीमध्ये पाहत आहे. परंतु आज या आयोजनामध्ये कमी आहे आदरणीय बाजीरावांना परदेशी यांची. नेहमी क्रिकेटला धर्म मानणारे व्यक्तिमत्व, समाजसेवा, राजकारण प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल दर्जाचं हे व्यक्तिमत्व ज्यांच्या जाण्याने जाण्याने खऱ्या तर आपण पाहिली या परिसरामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली, ती कधी कदापि भरू शकणार नाही आहे अशी पोकळी आपण पाहत आहे. ऑन साईडला फटका, खेचून मारला बॉलला, लॉंग ऑन क्षेत्राकडे चेंडू चालला, एक रन मात्र मिळेल. सामन्यामध्ये आता मजबूत पकड फक्त आणि फक्त औपचारिकता शिल्लक राहिली. चला विनंती राहील प्रणित 11 जयहनुमान नवापाडा टीमचे कॅप्टन, प्रणित 11 जयहनुमान नवापाडा टीमचे कॅप्टन आपण रिपोर्टिंग करा, विनंती राहील आपल्याला. यानंतर विनर टीम विपक्ष नवापाडा असा अंतिम सामना आजच्या रात्रीतला पाहायला मिळेल. तोही सामना असेल 3 षटकांचा. यावेळेला स्विंगानं मिस, टप्पा चांगला होता, आणखीन एक डॉट बॉल त्या ठिकाणी पाहायला मिळाला. दबाव हा पूर्णपणे आता मायरा कळंबोसरे संघावरती वाढला आहे. पहिल्या सत्रामध्ये आलेला भरपूर दाबा, त्याचं प्रेशर त्यांना झेलता आलेलं नाही आहे. सुरुवात खराब झाली
स्टेप आउट झाले. आणखीन एक निर्धाव चेंडू, जबरदस्त गोलंदाजी अमर ठाकूर यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. डॉट पर्सेंटेज वाढवले, प्रेशर पूर्णपणे कळंबुसऱ्या टीममध्ये. दोन बॉलचा खेळ बाकी आहे सामन्यामध्ये, मात्र आपण पाहिल्या भरपूर चांगली पकड मिळवली फिल्डिंग करणाऱ्या सोन्या स्पोर्ट्स बोम टीमने. पुढचा बॉल शेवटला मात्र लाफ केला, बॉलला उशीर झाला आहे. सत्ता गेली, खरंतर आपण पाहिला सर्व काय गेलं आणि त्यानंतर मात्र हे आक्रमण, वेळ गेली आणि इथून मात्र आता हा षटकार मिळाला. पराभवाचं अंतर कमी करणारा षटकार माडी. आणखीन एक बॉल बाकी आहे, फारशी मजा राहिली नाही. आज बरेच सामने एकतर्फे झाले या स्पर्धेमध्ये, संघर्ष कमी पाहायला मिळाला. रन चेसिंग करताना बरेच संघ मागे राहिले धावांचा पाठलाग करताना. आणि पुन्हा एकदा खेचून मारला बॉलला, एक्सा कबरला लॉंग ऑफ क्षेत्राकडे हा फटका चालला. मी मगाशी म्हटलं पहिल्या बॉलला सिंगल आल्यानंतर डाव्या हाताच्या फलंदाजाचा स्ट्राईक असायला हवी होती, कारण समोर लेफ्टी बॉलर होता. पण इथे शेवटला दोन षटकार आले आणि हा सामना जिंकला त्या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये सोन्या स्पोर्ट्स भोम या टीमने. अभिनंदन टीम भोम, हार्डलक टीम या ठिकाणी असेल मायरा कळंबोसरे. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. त्याला टॉससाठी दोन्ही कॅप्टन, सोन्या स्पोर्ट्स भोम टीमचा कॅप्टन आपण टॉससाठी घ्या. आणि सामनावीर ज्याने वैयक्तिक 39 केल्या 11 मध्ये तो सर्वेश पाटील ठरला आहे.